नमस्कार स्मिता किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज मी बेसनचे लाडू बनवून दाखवणार आहे. चला तर मग दिवाळीसाठी जे काही पदार्थ केले मी बेसनचे लाडूच केले आहेत मी. तर तो कसे बनवावे तर मी बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ लेट होते कारण मी गावी येते, तर इथून पुढे मी गावचेच व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्ही ते पाहायला विसरू नका कारण मी आता गावी जाणार आहे. तर इथून पुढे तुम्हाला माझे व्हिडिओ गावचे म्हणजे मुंबईत असेपर्यंत मुंबईतले व्हिडिओ टाकून आणि गावी गेल्यावर गावचे व्हिडिओ टाकून. चला तर मग लाडू वळायला सुरुवात करू. लाडू बनवायला सुरुवात